नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आज मी तुम्हाला उरलेल्या इडली किंवा डोशाच्या पिठापासून नाश्त्यासाठी एक रेसिपी बनवून दाखवणार आहे। बऱ्याच वेळा आपण इडली किंवा डोसे बनवतो, त्यातलं जर पीठ उरलं किंवा जर जास्त तुम्ही पीठ बनवलं तर एखाद्या हवाबंद डब्यात ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। फक्त त्यामध्ये मीठ टाकायचं नाही। त्यानंतर जेव्हा तुम्हाला त्यापासून काही नवीन रेसिपी बनवायची आहे, ती रेसिपी बनवण्यापूर्वी तो डबा फ्रीजच्या बाहेर अर्धा तास तरी काढून ठेवायचा आणि नंतरच पुढची रेसिपी बनवायची। तर इथे माझ्याकडे 2 वाट्या डोशांचे पीठ उरलेलं आहे। यामध्ये मी 1 कप किसलेला कोबी, 1 गाजर मी किसून घेतलेला आहे ते टाकणार आहे आणि 1 शिमला मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा या पिठामध्ये टाकणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये टाकू शकता। या बॅटरपासून आज आपण अप्पे बनवणार आहोत। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया। यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्या सुद्धा या पिठामध्ये टाकलेल्या आहे। आता सर्व पदार्थ आपण या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही जर लहान मुलांसाठी ही रेसिपी बनवणार असाल तर हिरव्या मिरच्या नाही टाकल्या तरी चालेल, फक्त मीठ टाकायचं आणि आवडीनुसार भाज्या यामध्ये चिरून टाकायच्या आहे। या बॅटरमध्ये आपण एक्स्ट्राचं पाणी वगैरे काहीच ॲड केलेलं नाही। यानंतर गॅसवर मी एक तडका पॅन ठेवला। हा तडका पॅन सुरुवातीला छान गरम होऊ द्यायचा आणि यामध्ये 1 चमचाभर तेल टाकायचं आहे। तेल छान गरम झालं की यामध्ये आपण 1 चमचाभर मोहरी टाकणार आहोत। कोणतीही फोडणी तयार करताना किंवा तडका तयार करताना तेलामध्ये सुरुवातीला मोहरी टाकायची। जर तुम्ही जिरे आधी टाकले आणि मोहरी नंतर टाकली तर ती मोहरी व्यवस्थित तडतडत नाही आणि नंतर ती खाताना कडू लागते। म्हणून फोडणीमध्ये किंवा तडक्यामध्ये सुरुवातीला मोहरी टाकायची, ती व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकायचे। तर हा तडका आपण या बॅटरमध्ये ओतून घेतलेला आहे। एकदा तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपल्या चॅनलवर इडली किंवा डोशाचं बॅटर कसं करायचं, त्यापासून डोसे कसे करायचे याची रेसिपी आहे, तुम्ही चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल। आता गॅसवर मी एक अप्पे पात्र ठेवलेलं आहे। सुरुवातीला अप्पे पात्र आपण छान गरम होऊ देऊया, कारण हे मी धुवून ठेवलेलं आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी आहे। यातलं पाणी सुकल्यानंतर अप्पे पात्राच्या प्रत्येक साच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकायचं आहे। तुम्ही तेलाऐवजी तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता। जास्त तेल लागत नाही, अगदी थोडं थोडं तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे। याआधी मी तुम्हाला उरलेल्या इडली किंवा डोशाच्या पिठापासून ढोकळा बनवून दाखवलेला आहे। यानंतर उत्तप्पा सुद्धा बनवून दाखवलेला आहे। दोन्हींच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चॅनलवर ते व्हिडिओ बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे। आता आपण 1-1 चमचा बॅटर प्रत्येक अप्पे पात्राच्या साच्यामध्ये टाकून घेऊया। आता तुम्ही विचार करत असाल, जर आम्ही इडली किंवा डोसा बनवला तर पूर्ण बॅटरमध्ये मीठ टाकलेलं असेल तर ते बॅटर साठवता येईल का? पण आपल्याला एक अंदाज असतो की आपलं हे बॅटर जास्त होणार आहे, तर सुरुवातीलाच तुम्ही थोडंसं पीठ एखाद्या डब्यामध्ये काढून ठेवा। जर पूर्ण बॅटर लागणार असेल तर ते बॅटर तुम्ही परत मीठ टाकून त्यापासून इडली किंवा डोसे बनवू शकता, किंवा जर पर्यायाने उरलंच तर मग मीठ न टाकलेलं बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकता। तर सर्व साच्यांमध्ये आपण 1-1 चमचा बॅटर टाकून घेतलेला आहे। गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि यावर झाकण ठेवायचं आहे। तर वेळ काहीच लागत नाही हे अप्पे बनवण्यासाठी। 10 मिनिटासाठी हे अप्पे आपण छान भाजून घेऊया किंवा शिजवून घेऊया। 10 मिनिटानंतर या भांड्यावरचं झाकण काढायचं आणि याची साईड बदलून द्यायची आहे। हवं तर तुम्ही परत एकदा यावरून तेल किंवा तूप किंवा बटर टाकू शकता, पण माझ्या मते काहीच आवश्यकता पडत नाही। अगदी कमीत कमी तेलात हा पदार्थ तयार होतो। मेन म्हणजे जर मुलं काही भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने जर तुम्ही अप्पे बनवून दिले किंवा उत्तप्पे बनवून दिले
या पिठापासून, तर त्या भाज्या या पदार्थांमध्ये लपल्या जातात आणि आपण त्या भाज्या मुलांना खाऊ घालू शकतो। तर अधूनमधून उलटपालट करत अप्पे दोन्ही साईडने हलकेसे गोल्डन ब्राऊन रंगावर होईपर्यंत भाजून घ्यायचे। तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे। दोन्ही बाजूंनी अप्पे व्यवस्थित शेकले किंवा भाजले गेले की एखाद्या चमच्याच्या मदतीने ते ताटामध्ये काढून घ्यायचे आहे। नाश्त्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे। जर आपण इडली किंवा डोशाचं बॅटर मुद्दामून जास्त बनवलं तर आपले 2 दिवसाचे नाश्त्याचे प्रकार वेगवेगळे होऊ शकतात एकाच पिठापासून। तर सर्व अप्पे मी ताटामध्ये काढून घेतलेले आहे। ज्याप्रमाणे आपण 3 प्रकारच्या रंगीबेरंगी भाज्या घेतलेल्या होत्या त्याचप्रमाणे मी 3 प्रकारच्या चटण्यासुद्धा इथे घेतलेल्या आहे। साऊथ इंडियन चटणी घेतलेली आहे जी आपण नेहमीच बनवत होती, खोबऱ्याची चटणी, याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे। त्याचबरोबर पुदिन्याची चटणी घेतलेली आहे आणि टोमॅटो सॉस घेतलेला आहे। पुदिन्याची चटणी बनवणं एकदम सोपं आहे, तुम्हाला प्रत्येकाला याची रेसिपी माहितीच असेल, पण जरी बघायची असेल तर याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे। आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका। आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।